सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा फक्त मुक्तागिरी न्यूज, बेल आयकॉन दाबायला विसरू नका। मानदेशी फाउंडेशनच्या वतीने सातारात झालेल्या लसीकरण शिबिरात 4000 महिलांनी सहभाग घेतला व लसीकरणाचा लाभ घेतला। पाहूयात सविस्तर बातमी। मानदेशी फाउंडेशन आणि बेल एअर हॉस्पिटल पाचगण यांच्या संयुक्त विद्यमाने मानदेशी फाउंडेशनच्या अध्यक्ष चेतना सिन्हा यांच्या पुढाकाराने साताऱ्यातील स्वराज मंगल कार्यालयात मागील 3 दिवसांपासून महिलांना मोफत लसीकरण करण्यात येत आहे। आज लसीकरणाचा शेवटचा दिवस असून आतापर्यंत लसीचा पहिला डोस महिलांना देण्यात आला आहे। जवळपास 4000 महिलांनी लसीकरण करून घेतले असल्याची माहिती चेतना सिन्हा यांनी दिली आहे। स्वप्नील गवाळे, मुक्तागिरी न्यूज, सातारा। मानदेशी फाउंडेशनने कोविडमध्ये बरेच कार्यक्रम घेतले, हॉस्पिटल चालवली, जेवण कोविड पेशंटला दिले, जवळजवळ 50,000 लोकांना जेवण पोचलं। हे सगळं करत असताना असं वाटलं दुसऱ्या लाटेनंतर की कोविडला संपवायचं असेल तर वॅक्सिनेशन महत्त्वाचं आहे आणि ऑगस्टमध्ये आपण वॅक्सिनेशनची सुरुवात केली आणि ती मसवडपासून केली। मानदेशी फाउंडेशनने आत्तापर्यंत जवळजवळ 18,000 वॅक्सिन दिलेली आहे। एकूण वॅक्सिन 25,000 देणार आहे। आतापर्यंत 18,000 महिलांना वॅक्सिन पोचलेले आहे, दिले गेलेले आहे। पहिलं वॅक्सिन कोविशिल्ड फ्रीमध्ये आणि हेची सुरुवात केली मसवड, दहिवडी, लोणंद, वडूज आणि आता सातारा। सातारामध्ये हा आजचा तिसरा दिवस आहे आणि आज तिसऱ्या दिवसानंतर आपले जवळजवळ 4000 वर वॅक्सिनेशन झालेले आहे। आपण 6000 वॅक्सिनेशन पहिल्या टप्प्यात करणार आहे आणि पुढे अजूनही करणार आहे। एकूण 25,000 महिलांना मानदेशी फाउंडेशन सातारा जिल्ह्यामध्ये वॅक्सिनेशन देणार आहे। सातारा शहरात कृषी टेक प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पिकांच्या निरोगी दर्जेदार भरघोस उत्पादनासाठी कृषी टेकची इकोसर्ट प्रमाणे सेंद्रिय उत्पादने, पीक वर्धके, नैसर्गिक कीटकनाशके, नैसर्गिक बुरशी, जीवाणू व सूत्रकृमी प्रतिबंधके, नैसर्गिक खते व इतर उत्पादने, सूक्ष्म अन्नद्रव्य। 27 वर्षे शेतकऱ्यांच्या सेवेत रासायनिक खते व औषधे यांना योग्य सेंद्रिय पर्याय, शेतीची व्यवस्था आता झाली खास, कृषी टेकची उत्पादने एकदम झकास।